नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। मी तुम्हाला शाबूचा तांदूळ कसा घ्यायचा, कसा भिजवायचा आणि जुना नवा कसा ओळखायचा ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी शाबूचा तांदूळ घेतलेले आहेत। तर हा एक शाबूचा तांदूळ घेतलेला आहे आणि हा एक आहे। तर आता हल्ली काय होतं, पाकिटात पॅक बंद करून ठेवतात, 1 किलोचे, 2 किलो, पावशर, अर्धा किलो असे पॅक केलेलं असतं। त्यामुळे आपल्याला शाबूचा तांदूळ कळतच नाही। काय काय ठिकाणी काय असतं, सुट्टे भेटतात। तर शाबूचा तांदूळ कसा ओळखायचा, तर हा जुना शाबूचा तांदूळ आहे बघा। दिसायला जरा काळपट दिसतं सर, तुम्हाला कलर थोडासा जुना वाटतो, हा काळपट आहे। आणि हा एकदम बघा पांढरा शुभ्र आहे। तर हा नवीन शाबूचा तांदूळ आहे। तर आता ह्यातला ओळखायचा कसा जुना, हा जर तुम्ही दाताखाली जर घेतला का नाही तर पट करून असं तुटतो बघा। तर मी तर बघा असा पट करून तुटतो। आणि हा जो शाबूचा तांदूळ आहे ना, नुसता जर टाकला ना तोंडात तर दाताखाली नुसता दबतो तो शाबूचा तांदूळ। त्यामुळं बघा नुसता दबतो तो, असं फुटत नाही। पण हा लगेच फुटणार, हा फुटत नाही। त्यामुळे ना शाबूचा तांदूळ असा ओळखायचा की जुना जर असेल ना तर हाताने दाबून बघायचा, दबणार नाही, हा पण दबणार नाही बघा शाबूचा तांदूळ। पण जर पाणी ओतलं ना ह्याच्यामध्ये तर एकदम पांढरं पांढरं शुभ्र पाणी निघतं। ह्याचं एवढं पांढरं पाणी निघत नाही, कारण हा जुना झालेला असतो। नवीन शाबूचा तांदूळ टाकला का नाही की त्याची खिचडी जर तुम्ही बनवली, थोडं जरी जास्त पाणी जर टाकलं तर शाबूचा तांदूळ चिकलागत एकदम खिचडी होते। ते खायला पण चांगली लागत नाही। मग तुम्ही कशी पण बनवा ती वेगळी चवेल लागते। आणि जुना जर शाबूचा तांदूळ जर घेतला ना तर तुम्ही त्या शेंगदाणे कमी टाका, कसे पण भिजवा तर ते चांगलं लागतं। तर आता किती वेळ भिजवायचा, तर हा शाबूचा तांदूळ जर सकाळी तुम्हाला खिचडी जर घालायची असली तर संध्याकाळी कमीत कमी तर 8 तास शाबूचा तांदूळ भिजला पाहिजे बघा। कोण कोण काय करतं, सकाळी खिचडी घालायची आहे बाबा, सकाळीच भिजवायचं आणि 4 ते 5 तासामध्ये शाबूचा तांदूळ भिजतो। पण चांगला फुलून असा येणारा जर शाबूचा तांदूळ पाहिजे तर संध्याकाळी भिजत घालायचा आणि सकाळी खिचडी बनवायची, तर हे चांगलं होतं। जर संध्याकाळी खायचं असले सकाळी भिजवायची, संध्याकाळी खिचडी बनवायची, तर असं। तर आता तुम्हाला मी हा शाबूचा तांदूळ भिजवून दाखवते। गेल्या बारीची जी खिचडी केली होती तरी ती पण मी ही केली होती, तर ह्याची पण खिचडी सुटसुटीत होती, अशी नाही की ह्याची होती। तर मी तुम्हाला जी दाखवली होती ना बटाटा घालून जी खिचडी, ती ह्याची दाखवली होती। आणि हा बघा मी जुना शाबूचा तांदूळ घेऊन आलेली शोधून। तर आता हा शाबूचा तांदूळ मी तुम्हाला भिजत घालणार आहे आणि दाखवणार आहे। तर किती म्हणजे सेम दोन्ही जरी दाखवलं ना तर सेम पाणी टाकायला पाहिजे, नाही तर तुम्हाला मी दोन्हीचं बी दाखवते वाटीमध्ये थोडं थोडं, तर म्हणजे तुम्हाला कळेल की शाबूचा तांदूळ कसा भिजत घालावा आणि किती घालावा ते। तर बघा मी 2 वाडगे घेतलेले आहेत। त्यात बघा हा मी जुनावाला, तर जुनावाल्याचा आवाज कसा येतोय बघा, खळखळ असा। तर आता मी तुम्हाला दोन्ही पण शाबूचा तांदूळ भिजत घालून दाखवणार आहे। तर मी थोडे थोडे भिजत घालणार आहे। तर बघा हे असे शाबूचा तांदूळ कधी पण आणला ना तर झाडून पाकडून किंवा चाळणीनं चाळायचा, बारकी चाळणी असते की नाही त्यांना, म्हणजे घाण रेती वगैरे असले तर खाली पडून जाते। आता हा नवीन शाबूचा तांदूळ आहे, तर आता तुम्हाला मी ह्यातला थोडासा घेते। हा दोन्ही पण तुम्हाला मी भिजवून दाखवते, तुम्हाला म्हणजे समजेल की शाबूचा तांदूळ कसा आणि किती कसा भिजवायचा ते। आता बघा मी ह्याच्यात पण पाणी वतणार आहे। तर बघा आता ह्याचं पाणी पांढरे एवढं निघत नाही। आता मी ह्याच्यात पाणी वतते बघा, तर ह्याचं पाणी बघा पांढरं शुभ्र निघतं। हे बघा किती पाणी, चोळायची गरजच नाही, पाणी किती पांढरं आले बघा वरती। ह्याचं पाणी एवढं पांढरं निघणार नाही बघा, कारण हे दाताखाली जर घातला ना लगेच फुटतो। आणि हा काय होतो, शाबूचा तांदूळ टाकला की दबून जातो। आता कोण कोण काय करतं बघा, काय जर लगेच आताच पाणी ओतलं तर बघा लगेच ह्याचं कसं निघायला लागलं, शाबूचा तांदूळ साईटला झाला। तर ह्याचं बघा असं खिचडी बघा चिकलागत होते। पण माझी जरा बनवायची पद्धत वेगळी असल्यामुळे माझी होत नाही। आता ह्याचं बघा आपण ह्याचं होणारच नाही बघा, चोळून किती पण जोरात जरी चोळलं ना तर बघा हे होत नाही। तर ह्याचं काय आहे माहिती आहे का, हे आता मी 2 ते 3 पाण्यानं धुवून घेते आणि दाखवते तुम्हाला। 2 ते 3 पाण्यानं बघा मी शाबूचा तांदूळ धुवून घेतलेले आहे। ते कुणी कुणी काय करतं, शाबूचा तांदूळ भिजायसाठी पाण्यात तसंच ठेवतो, तर तसं कधी ठेवायचं नाही आहे। तर आता मी पाणी तुम्हाला दाखवते किती ठेवायचं आपण शाबूचा तांदूळामध्ये पाणी। तर बघा अजून एकदा मी धुतलेलं आहे। आता मी 3 वेळा पाण्यानं धुतलेलं आहे, तरीसुद्धा पाणी बघा ह्याचं सफेद निघाले, कारण हा जुना आहे त्यामुळे पाणी ह्याचं स्वच्छ झालेलं आहे। आता हा नवीन असल्यामुळे 3 वेळा धुवूनसुद्धा बघा ह्याचं पाणी पांढरं निघायला लागलं। हलवलं तरी बघा असं वाटतं की ह्याला आपण धुतलेलंच नाही आहे, त्यामुळं त्याचं पाणी सफेद सफेद जसं निघतं, कारण की हा नवीन शाबूचा तांदूळ आहे। तर आता ह्याचं आपण पाणी निथळून घेऊया पूर्ण। पाणी बघा पूर्ण निथळून घेतलेलं आहे दोन्हीचं पाणी किती ठेवलं आहे बघा मी। पाणी ह्यात एकदम थोडंसं पाणी,
एवढंच पाणी शाबूत तांदूळ भिजवायला लागतं, कारण 2 ते 3 पाण्याने जर शाबूत तांदूळ जर धुतले तर पाणी एवढंच ठेवायचं, एकदम साधारण. बघा किती थोडंसं पाणी, एवढ्या पाण्यामध्ये शाबूत तांदूळ चांगला भिजतो. हे बघा एकदम थोडंसं पाणी ठेवायचं. हे जरी शाबूत तांदळाचं जरी पाणी काढलं ना तरी सुद्धा शाबूत तांदूळ चांगला भिजतो. वाटलं तर मी तुम्हाला हे पाणी काढून दाखवते आणि आपण शाबूत तांदूळ भिजत घालूया. आता ह्यातलं बघा मी तुम्हाला बोलली ती पाणी काढते, तर बघा तिरकं करून बघा पाणी काढलेलं एकदम 1 चमचा बारका छोटा आपण जेवतो तसा पाणी ठेवलेलं नाही. तर पूर्ण बघा मी वाडगं तिरकं केलेलं आहे, तर पाणी एवढं थोडंसं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा हा जुना तांदूळ आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी. आता तरी असं जर भिजवलं ना तर हा शाबूत तांदूळ एकदम व्यवस्थित भिजतो आणि एकदम खिचडी सुटसुटीत होती. दोन्हीची बी सुटसुटीत होणार बघा, कारण की भिजवताना मी ह्याचं पाणी काढून टाकलेलं आहे. बघा पूर्ण पाणी काढायचं, थोडं 1 चमचा छोटंसं पाणी ठेवायचं. तुम्ही म्हणाल की आता ह्याच्यावरती पाणी नसल्यामुळे कसं भिजेल, शाबूत तांदूळ हा भिजतो. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, एकदम फुलून चांगला फक्त 2 ते 3 पाण्यात धुवायचं. पाणी ह्यात घालून असा शाबूत तांदूळ ठेवायचा नाही. जर ठेवला का नाही तर जरी तुम्ही पूर्ण पाणी काढलं तरी ते चिकलागत होतं, कारण हा नवीन आहे. बघा नवीन असल्यामुळे हो का आत्ताच तो कसा चिकलागत झाला आहे बघा. आता हा शाबूत तांदूळ बघा तुम्हाला दाखवते, नवीन असून तर काय असतो चिकलागत होत नाही, असाच असं सुटसुटीत राहतो. त्यामुळं असा घ्यायचा की तो दाताखाली घेतला की तुकडा पडला पाहिजे. हा नवीन शाबूत तांदूळ दाताखाली घेतला का नाही की दबतो, फुटत नाही. त्यामुळं असे साबूत. आता हे तुम्हाला दोन्ही पण मी सकाळनं दाखवते. ह्यात आपल्या बघा किती थोडंसं पाणी आहे, ह्याच्यात बी थोडंसं एकदम चमच्याभर पाणी असेल. पूर्ण पाणी काढलेलं आहे नवीन शाबूत तांदळाचं, तरीसुद्धा हा चांगला फुलून येतो शाबूत तांदूळ. फक्त रात्रीचं सकाळी खिचडी खायची तर हा रात्री. आता बघा मी जी भिजत घातलं आहे ना तर हे 10:30 वाजलेले आहेत भिजत घातलेलं आहे. तर आता मी सकाळी तुम्हाला हे दाखवते. शाबूत तांदूळ आपण रात्री बघा भिजत घातलेले, तर शाबूत तांदूळ बघा किती फडफडीत झालेले आहेत. हाताने मी तुम्हाला काढून दाखवते, एकदम मोकळे मोकळे असे होतात बघा, चिकट होत नाहीत शाबूत तांदळाची खिचडी काय नाही. असे शाबूत तांदूळ भिजत घालायचे. तुम्हाला मी बोलली होती काल की पाणी कमी ठेवायचं, एकदम पाणी म्हणजे नाहीच्या बरोबर थोडंसं ठेवायचं. 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं की नाही म्हणजे पूर्ण घाण निघून जाते. आणि नंतर बघा हे असे एकदम मोकळे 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 एकदम असे याची खिचडी ना तुम्ही कशी पण बनवा चिकट होत नाही. आणि मला कुणी विचारलं तो कमेंटमध्ये खिचडीवर करताना झाकण ठेवायचं का, तर कधीच ठेवायचं नाही खिचडीवर झाकण, पाणी सुटतं मग ते जास्त चिकट होतं. खिचडी अशीच हलवून हलवून परतायची असते तर ती चांगली होते. तर हे दुसरे बघा हे नवेवाले सांगितलेले, तर हे पण बघा अशा पद्धतीनं जर हे भिजत घातले तर ह्याची पण खिचडी काही चिकट होत नाही, एकदम सुटसुटीत आणि चांगली होते. जर तुम्हाला ह्याची जर मी सांगितलेल्याची जर तुम्हाला ह्याची माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.